from this lecture, we going to start with our next unit, that is last unit from our syllabus, which is electromechanical machine. Is it? So electromechanical machine is today's topic for discussion, or today we're going to start with electromechanical machine. So before that, we have in power electronics or in electronics come across various concepts in electrical as well as electronics. म्हणजे इलेक्ट्रिकलचा पार्ट काय होता आपल्याकडं, तर 230 व्होल्ट 50 हर्ट्ज वरती आपल्या सगळ्या सिस्टीम्स ऑपरेट होतात, ज्याला आपण एसी म्हणतो. बरोबर. हे आपल्या दृष्टीने इलेक्ट्रिकलचा आपल्याकडे एवढीच इन्फॉर्मेशन आहे. बरोबर. इलेक्ट्रॉनिक्स मध्ये अगदी आपण अनालॉग इलेक्ट्रॉनिक्स, डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स, मायक्रो प्रोसेसर, मायक्रो कंट्रोलर ह्या सगळ्या गोष्टी स्टडी केलेल्या आहेत. बरोबर. दॅट ऑल आर कव्हर्ड इन डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स. म्हणजे मायक्रो कंट्रोलर पर्यंतच्या सगळ्या गोष्टी आपण डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये कव्हर केल्या, म्हणजे इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स. बट इन पॉवर इलेक्ट्रॉनिक्स और इन अदर ऍप्लिकेशन्स इट मीन्स टायटल इज इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हायसेस. बरोबर ना. म्हणजे इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हायसेस मध्ये काय करायचं आपल्याला पहा, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स अँड मेकॅनिक्स ह्या तीन गोष्टी आपल्याला कन्सिडर कराव्या लागतील. म्हणजे इलेक्ट्रोमेकॅनिकल मीन्स व्हॉट, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स अँड मेकॅनिकल. दीज थ्री fields are combined together in electromechanical. आता मशीन हा पुढचा शब्द आहे पहा. हा कन्सेप्ट क्लिअर झाला तुमचा इलेक्ट्रोमेकॅनिकलचा. इलेक्ट्रोमेकॅनिकल म्हणजे काय, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स प्लस मेकॅनिकल. इज इट? इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स अँड मेकॅनिकल. मग इलेक्ट्रॉनिक्स मधलं काय होतं पहा आपल्याला, तर इलेक्ट्रॉनिक्स मधला एसी, डीसी. आता पॉवर इलेक्ट्रॉनिक्सच्या दृष्टीने आपण काय विचार करूया, की स्विचिंग ऑपरेशन आपण बघितलं. बरोबर. हाऊ इट इज स्विच फ्रॉम एसी टू डीसी, डीसी टू एसी, और एसी टू एसी, और डीसी टू डीसी. बरोबर. इलेक्ट्रिकल मध्ये काय होतं, आपण पॉवर जनरेशन कशी होती, म्हणजे हे कन्सेप्ट आपल्याला माहित आहे. पॉवर जनरेशन कशी होती, ट्रान्समिशन कसं होतं आणि डिस्ट्रीब्युशन. आता मेकॅनिकलचं काय सांगता येईल मग, हाऊ मेकॅनिकल ब्रांच और हाऊ मेकॅनिकल फील्ड रिलेट टू. काय सांगता येईल आपल्याला मेकॅनिकलशी रिलेटेड. मेकॅनिकल म्हणजे इन शॉर्ट नथिंग बट मुवमेंट पाहिजे ना काहीतरी त्याच्यामध्ये. बरोबर आहे का. इन मेकॅनिकल देर इज सम मुवमेंट. बरोबर ना. विच इज मेकॅनिकली जनरेटेड. बरोबर आहे का. मग एखादं एक्झाम्पल सांगता येईल का मेकॅनिकलचं, तर सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल म्हणजे व्हील. बरोबर ना. कुठलंही व्हील असेल, म्हणजे चाक जे म्हणतो आपण. बरोबर. व्हील इज नथिंग बट आउटपुट और आउट रिझल्ट ऑफ मेकॅनिकल एनर्जी. बरोबर. मग ते व्हील आयदर ह्युमन फोर्सनं रन केलेलं असेल. बरोबर ना. आपण म्हणजे ढकलतो एखादी गाडी. बरोबर. किंवा आता जुन्या घरात जाती होती, ते जातं म्हणजे सुद्धा व्हीलच आहे ना, ती मुवमेंट होती त्याची. बरोबर. मेकॅनिकल म्हणजे फिजिकली आपण काय करतो हे करतो. दुसरं बघा म्हणजे सायकल. बरोबर ना. आता आपल्या रोजच्या वापरातली जी सायकल आहे, ते सायकलचं इंजिन काय आहे, आता आपल्याला इंजिन माहित आहे ना. जो त्याला वापरणार तो त्याचं काय असतो, इंजिन असतो. म्हणजे ह्युमन फोर्स किंवा फोर्सनं तो काय करतो, ते मुवमेंट्स करतो. बरोबर. म्हणजे मेकॅनिकल त्याला एनर्जी जी लागणार आहे ते ह्युमन प्रोव्हाइड करतो. बरोबर. ह्युमन रिप्लेस करून टू व्हीलर मध्ये काय केलं, फक्त एक इंजिन टाकलं ना आपण. बरोबर. बट आता ते इंजिन जे आहे, त्या इंजिन मध्ये जे मुवमेंट्स होत आहेत त्या व्हीलच्या. बरोबर. त्या कशा आहेत मुवमेंट्स. त्या मुवमेंट्स करण्यासाठी आपल्याला आयदर पेट्रोल, डिझेल किंवा अदर एनर्जी लागते. बरोबर. म्हणजे ते इंजिन काय करतंय, त्या व्हीलला एनर्जी प्रोव्हाइड करतंय. जो ह्युमन प्रोव्हाइड करत होता त्याच्याऐवजी आता काय झाला, हा इंजिन प्रोव्हाइड करतंय ना. मग वेगवेगळं आता दिसणार फक्त आपल्याला, म्हणजे आपण काय म्हणतो व्हेइकल्स, हे त्याचं फॉर्म झालं. बट अदर दॅन व्हेइकल्स देर आर व्हेरियस ऍप्लिकेशन ऑफ मेकॅनिकल थिंग्स. मग तुम्हाला सांगता येतील का व्हेइकल सोडून, म्हणजे टू व्हीलर, फोर व्हीलर सोडून आणखीन काय काय मेकॅनिकलचे ऍप्लिकेशन्स आहेत.
म्हणजे सायकल असेल, टू व्हीलर, की ज्याच्यामध्ये इंजिन हा एक महत्वाचा पार्ट आहे, तो मेकॅनिकल आहे असं आपण म्हणतो ना. म्हणजे मेकॅनिक म्हणजे काय, तर मेकॅनिकल पार्ट म्हणजे काय, त्याच्यातला इंजिन की जो त्या व्हील्सला एनर्जी प्रोव्हाइड करतोय. बरोबर आहे का? मग अदर दॅन व्हेकल तुम्हाला मेकॅनिकल गोष्टींची आणखी एक्झाम्पल सांगता येतील का? एनीबडी? एखादं एक्झाम्पल सांगता येईल का तुम्हाला? आता घरातली पिठाची गिरणी आहे ती सुद्धा मेकॅनिकल मुवमेंटच आहे ना त्याच्यामध्ये, बरोबर का नाही? आणखी ज्याच्यामध्ये मेकॅनिकल मुवमेंट, विहिरीवरचं इंजिन किंवा मोटर आहे ही सुद्धा मेकॅनिकल मुवमेंटच आहे ना त्याच्यामधले, म्हणजे फिरणारं काहीतरी असेल तर ते मेकॅनिकल झालं ना. आणखीन चॅट बॉक्स मध्ये लिहिलं तरी चालेल किंवा अनम्यूट करून सांगितलं तरी चालेल. एनी अदर एक्झाम्पल? मिक्सर येऊ शकतं का? हा, मिक्सर. मिक्सर, व्हेरी गुड. मिक्सर हे सुद्धा एक एक्झाम्पल आहे किचन मधलं सगळ्यात महत्वाचं. फॅन, वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीन, नंबर ऑफ ऍप्लिकेशन, जिथं जिथं फिरणारी गोष्ट आहे ते सगळं मेकॅनिकल आहे ना. बरं, आता आपण आपला इंटरेस्ट कशामध्ये पहा, आपल्याला इलेक्ट्रोमेकॅनिकल ही गोष्ट बघायची आहे. मशीन म्हणजे काय, तर मशीन म्हणजे त्याच्यातला फिरणारा पार्ट, म्हणजे आपण मोटरला सुद्धा मशीन म्हणणार, इंजिनला सुद्धा मशीन म्हणणार, कम्प्युटरला सुद्धा मशीन म्हणणार. ऑल डिव्हायसेस आर मशीन्स, बरोबर ना? बरोबर. ओके, मग आता आपण मिक्सरच एक्झाम्पल घेऊयात. आता मिक्सर मध्ये जो फिरणारा पार्ट आहे तो कशाने फिरतोय? काय आहे त्या मिक्सर मध्ये त्याला फिरवणार? बटन फिरवलं की काय त्याच्यामध्ये होतंय? 1 2 3 आपण असं काहीतरी करतो ना त्या मिक्सरच्या बटनाचं, स्पीड चेंज करतो ना ते. मग फिरणार काय त्या मिक्सर मध्ये आत? ते म्हणजे आपला फोर्स आहे ना, एनर्जी आहे ना त्याच्यासाठीची. काय आहे मग त्याच्यामध्ये? मिक्सरच्या आतमध्ये काय असतं? काय असेल असं तुम्हाला वाटतंय? आर्मेचर असतो ना? आर्मेचर. त्याला सिंपल भाषेत काय म्हणतो आपण? नाही माहित. मोटर असणार ना आत कुठली तरी. हा. नाही, फॅनला फिरवणारी सुद्धा मोटरच आहे ना. हो. बरोबर. आता हा मिक्सर किंवा हे हे मॉडर्न रूप आहे कशाचं, तुम्हाला जातं माहित आहे घरातलं, किंवा पाटा वरवंटा माहित आहे? हो. हा, पाटा वरवंटा किंवा जातामध्ये जी एनर्जी लागत होती ती ह्युमन एनर्जी होती, ती रिप्लेस केली कशानं? इलेक्ट्रिकलनं, बरोबर. आता हे पहा, मेकॅनिकल मध्ये हा इलेक्ट्रिकल पार्ट मधून कुठं आला मग? म्हणजे मेकॅनिकल मोटरला फिरवणारा हा इलेक्ट्रिकल एनर्जी आहे ना, मग आता ह्याला आपण इलेक्ट्रोमेकॅनिकल म्हणणार का मग? वेदर मिक्सर इज इलेक्ट्रोमेकॅनिकल मशीन ऑर डिव्हाइस? मिक्सर घ्या, वॉशिंग मशीन घ्या, फ्रीज घ्या. फ्रीज मध्ये सुद्धा कॉम्प्रेशन होतं ना, कॉम्प्रेशन मध्ये सुद्धा मोटरच असते ना, बरोबर का नाही? म्हणजे पहा, आता आपला इंटरेस्ट कशामध्ये आहे? इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल याच्यामध्ये, म्हणजे इलेक्ट्रिकल मध्येच इलेक्ट्रॉनिक्स पण येईल आपलं. म्हणजे इलेक्ट्रोमेकॅनिकल म्हणजे काय, तर इलेक्ट्रिकल एनर्जी जी मुवमेंट होणार आहे, मोटरची असेल किंवा दुसऱ्या कुठलाही डिव्हाइस असेल, तो म्हणजे काय आपला इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस. इज इट? किंवा इलेक्ट्रोमेकॅनिकल मशीन. आणि त्याचं सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल म्हणजे मोटर, बरोबर ना? म्हणजे इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस जर विचारला कुठला, तर आपण बिनधास्तपणे सांगू शकतो मोटर इज इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस. म्हणजे इंजिनला रिप्लेस करणारं काय आहे? इंजिन म्हणजे झालं पूर्ण मेकॅनिकल, बरोबर. आणि इलेक्ट्रिकल एनर्जी त्याला देते. इंजिन मध्ये काय आहे? पेट्रोल डिझेल लागतं, इलेक्ट्रिकल मध्ये इलेक्ट्रिसिटी लागते, म्हणून ती इलेक्ट्रिसिटी मोटर काय करते? कन्वर्ट करते. म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीचं कन्व्हर्जन मेकॅनिकल मध्ये होतंय. म्हणजे पार्ट काय तर, म्हणजे मुवमेंट काय आली पार्टची की ते मेकॅनिकल झालं, बरोबर का नाही? पण तो पार्टची मुवमेंट करण्यासाठी इलेक्ट्रिकल एनर्जी लागते, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? इलेक्ट्रो मेकॅनिकल डिव्हाइसेस. इज इट?
कन्सेप्ट लक्षात आला तुमच्या? हो मग त्याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे मोटर. व्हेरी गुड सुतार. त्याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे मोटर ना. हो. ओके. आणखी अजून तुम्हाला एखादं एक्झाम्पल सांगताय का ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलचं कॉम्बिनेशन आहे असं? आता हे घरातलं झालं, बाहेर पडा बरं घराच्या जरा. आता माने किंवा सुतारनं मिक्सर सांगितला, फॅन सांगितला शेळकेनं, बरोबर. आणखी याच्या बाहेर आता किचन मधून जरा बाहेर या बरं मग. असा एखादा डिव्हाइस दिसतोय का तुम्हाला की जो फिरणार आहे आणि इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल आहे? असं एखादं एक्झाम्पल तुम्हाला आठवतंय का की ज्याच्यामध्ये हे सगळं वापरलेलं आहे? एनी एक्झाम्पल येईल का सांगता तुम्हाला? आता मिक्सर झाला, अप्लायन्सेस मध्ये झाला, फॅन झाला, फ्रीज झाला, अजून एखादा डिव्हाइस आहे का किचनच्या बाहेर घरामध्ये? दुसरं घरामध्ये नसेल तर एखादं तुम्ही बघितलेलं डिव्हाइस की ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी आहे आणि मेकॅनिकल मुवमेंट आहे. आता शेतात गेला तर ते शेतातल्या विहिरीवरची मोटर आहे किंवा घरातली पाण्याची मोटर आहे, हे सुद्धा इलेक्ट्रोमेकॅनिकलच आहे ना. म्हणजे जिथं जिथं मोटर आहे तिथं तिथं सगळं इलेक्ट्रोमेकॅनिकल आहेत ना, बरोबर का? असं म्हणू शकतो का आपण? हो. वेरेवर देर इज मोटर इट इज एक्झाम्पल ऑफ इलेक्ट्रोमेकॅनिकल, बरोबर ना? ओके. तर आता आपण असं म्हणून चालूयात की जिथं जिथं मोटर आहे तर मोटर इज इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस किंवा इलेक्ट्रोमेकॅनिकल मशीन. आता आपण ह्या याच्यापर्यंत येऊयात. मग नंतर आपण हळूहळू जर जसे तुम्हाला एक्झाम्पल्स आठवतील तस तसं आपण ते बघूयात. ओके. मग आता मशीन आणि मोटर याच्यातला फरक काय आहे? किंवा आपण तो मशीनलाच मोटर म्हणला तर जाऊ द्यात. मग आता मोटरचे टाइप्स कुठले कुठले आहेत? व्हॉट आर द टाइप्स ऑफ मोटर? एसी मोटार, डीसी मोटार. एसी मोटर, डीसी मोटर. व्हेरी गुड. आणखीन? वन इज एसी, अनदर वन इज डीसी. एसी मोटर, डीसी मोटर. ओके. आणखीन? आणखी एखादी मोटर आहे का? बघा बरं आठवून. आपल्याला माहित असणारी जी एसी मोटर आहे ती एसी, डीसी मोटर आहे ती डीसी. आणखी एखादी? इंडक्शन मोटर येईल का त्यात? इंडक्शन मोटर. ओके. इंडक्शन मोटर सुद्धा. मग आपण बघूयात पुढे टाइप्स, इंडक्शन मोटर कुठल्या टाइपचे आहे ते. तुम्हाला आठवणाऱ्या मोटर तरी सांगा. एसी मोटार, डीसी मोटार, इंडक्शन मोटार. आणखीन? एसी, डीसी, इंडक्शन. स्टेपर मोटर कधी शब्द ऐकलाय तुम्ही? हा सुद्धा एक टाइपच आहे ना मोटरचा, स्टेपर मोटर. हो. जणांना माहिती स्टेपर मोटर. ओके. स्टेपर मोटर माहिती सुतारला. ओके. जर अनम्यूट करायचं नसेल तर चॅट बॉक्स मध्ये हे करा, टाईप करा. म्हणजे 3 टाइप्स आहेत मोटरचे पहा. वन इज एसी मोटर, अनदर वन इज डीसी मोटर अँड लास्ट वन इज स्टेपर. म्हणजे डीसी, एसी आणि स्टेपर, बरोबर. सो दीज आर 3 टाइप्स ऑफ मोटर. आणि ह्याच 3 प्रकारच्या मोटर्स आपल्याला शेवटच्या चॅप्टर मध्ये स्टडी करायचे आहेत इलेक्ट्रोमेकॅनिकल मशीन्स मध्ये. म्हणजे आपला जर सिलेबस बघितला तर सिलेबस मध्ये आपल्याला काय स्टडी करायचंय पहा. वी गोइंग टू स्टडी. स्क्रीन इज विजिबल टू यू? येस सर. ओके. पहा, इलेक्ट्रोमेकॅनिकल मशीन्स म्हणून जो शेवटचा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये डीसी मोटर्स आपल्याला सुरुवातीला स्टडी करायच्यात. बेसिक अंडरस्टँडिंग ऑफ फील्ड अँड आर्मेचर. म्हणजे डीसी मोटरचं वर्किंग थोडक्यात. फील्ड म्हणजे काय, आर्मेचर म्हणजे काय, प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन, ईएमएफ इक्वेशन, बॅक ईएमएफ, फॅक्टर्स कंट्रोलिंग मोटर स्पीड, थायरिस्टर बेस्ड स्पीड कंट्रोल ऑफ डीसी मोटर,
त्यानंतर दुसरा प्रकार जो आहे मोटरचा तो म्हणजे एसी मोटर, त्यालाच आपण इंडक्शन मोटर म्हणतो. त्याच्यातला जो टाइप्स आहे एसी मोटर मधला इंडक्शन मोटर तो स्टडी करायचा आहे. रोटर अँड स्टेटर हा एक पार्ट आपल्याला बघायचा आहे. टॉर्क अँड स्पीड ऑफ इंडक्शन मोटर, थायरिस्टर कंट्रोल ऑफ एसी मोटर, ओके, अँड देन बीएलडीसी मोटर, आणि लास्ट जे पॉइंट आहेत इंट्रोडक्शन टू ई व्हेकल आणि रिन्युएबल एनर्जी. इज इट ओके? मग सुरुवातीला जो पार्ट आहे म्हणजे मेनली आपण काय म्हणणार, आपल्याला मोटरमध्ये 3 पार्ट्स बघायचे आहेत, डीसी, एसी. आता सिलेबस मध्ये आपल्याला फक्त डीसी आणि एसी, बट मायक्रो कंट्रोलर मध्ये आपल्याला स्टेपर मोटर ही सारखी लागणारी गोष्ट आहे, बरोबर? आता स्टेपर मोटर का, तर आता ह्या सगळ्या मोटर्स आपल्याला पुढे एक फील्ड आहे बघा, रोबोटिक्स म्हणून. रोबोटिक्स मध्ये जिथं जिथं मुवमेंट आहे, म्हणजे आता व्हील जिथं जिथं आहे, बरोबर ना, व्हीलची मुवमेंट असेल, आर्म म्हणतो रोबोटिक्स मध्ये म्हणजे आर्मची मुवमेंट. म्हणजे आता तुम्ही जेसीबी जर बघितलं असेल तर जेसीबीचं पुढचं खोदणार आहे त्याला पण आर्मच म्हणणार ना. मग ती आर्मची मुवमेंट हायड्रॉलिकली होईल किंवा मशीन वापरून मोटर वापरतो, त्या सगळ्या मुवमेंट्स आपल्याला काय करायच्या आहेत, म्हणजे मोटर जिथे लागणार आहे त्या गोष्टी स्टडी करायच्यात. मग सुरुवातीची जी मशीन आहे इलेक्ट्रोमेकॅनिकल मशीन किंवा इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस, तो म्हणजे काय आहे, मोटर आहे. ओके, मग इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस किंवा इलेक्ट्रोमेकॅनिकल मशीनची डेफिनेशन काय आहे, जे आपण आता बघितली ती, इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस आर दोज इन विच दॅट हॅव इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल प्रोसेसेस. म्हणजे आपण जर रिव्ह्यू बघितला आता काय काय बघितलं ते, म्हणजे इलेक्ट्रोमेकॅनिकल म्हणजे काय, इलेक्ट्रिकल प्लस मेकॅनिक, ओके, आणि इलेक्ट्रिकल मध्येच तो इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट येईल. ओके, बरोबर? येस और नो? येस सर. ओके, आणि त्याच्यामध्ये आपण एक्झाम्पल्स काय पाहिले, एसी मोटर, डीसी मोटर, बरोबर ना? हो. बरोबर. ओके, आणि तिसरी मोटर म्हणजे स्टेपर मोटर. आणखी पण आहेत, तुम्ही नेक्स्ट लेक्चरला मला सांगू शकता आणखी कुठल्या कुठल्या मोटर आहेत ते, बरोबर? ओके, ओके, आता मी एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की ज्याच्यामध्ये हाव इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइसेस म्हणजे काय, आता जे आपण बघितलं तेच फक्त एक जस्ट 1 मिनिटाच्या व्हिडिओ मध्ये सांगितलंय. जस्ट मोमेंट, मला शेअर करू द्या. दिसतंय ना? सर. आवाज येतोय? An electromechanical device is a component that uses an electrical signal to actuate, operate, or control a mechanical action. Alternatively, electromechanical devices may use a mechanical action to control an electrical signal. Electromechanical devices include components like relays, push buttons, switches, fans, valves, and solenoids. Even more distinct components like motors or circuit breakers operate with electromechanical properties. These types of devices use the principles of electromagnetism, where the influence of a magnetic field generated when current passes through a coil activates a switch. When current is applied to devices like relays or solenoids, a magnetic field forces contacts to open or close to complete or interrupt a circuit. Stay tuned to Galco TV for more tech tips. ओके, कन्सेप्ट लक्षात आला तुमच्या इलेक्ट्रोमेकॅनिकल मधला? म्हणजे इलेक्ट्रोमेकॅनिकल मध्ये आपण काय पाहिलं की म्हणजे मुवमेंट्स आहे इलेक्ट्रिकल प्लस मेकॅनिकल, की ज्याच्यामध्ये आपण आता कन्सिडर फक्त करणार आहे मोटरची. म्हणजे मेकॅनिकल पार्ट मध्ये ते इंजिन असेल, आता आपण फक्त त्याच्यातला पार्ट मोटर स्टडी करतोय. ओके, मग त्याच्यातली पहिली मोटर डीसी, एसी
सी आणि स्टेपर. मग आता आपण सुरुवात करूया. व्हॉट इज डीसी मोटर्स जर असं विचारलं तर काय सांगता येईल? व्हॉट इज डीसी मोटर? हे सगळ्यांच्या लक्षात आलं इलेक्ट्रोमेकॅनिकल म्हणजे काय? मग पाहता याच्यामध्ये आपण फर्स्ट इयरला जे स्टडी केलं होतं पहा, इलेक्ट्रोमॅग्नेटिझम, बरोबर ना? हा त्याचा कोर आहे, म्हणजे वर्किंग प्रिन्सिपल आहे. नेक्स्ट लेक्चरला येताना होप की तुम्ही ते वाचून याल थोडंसं. म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी पास केल्यानंतर मॅग्नेटिझम कसा जनरेट होतो, फ्लक्स म्हणजे काय असतो, इलेक्ट्रिक फ्लक्स, इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स म्हणजे किंवा इलेक्ट्रिक फ्लक्स, ह्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या फक्त बघून या आपल्या फर्स्ट इयर मधल्या. ओके, मग आता आपण सुरुवात करूयात फर्स्ट पार्टला, की जो आहे आपला डीसी मोटर. व्हॉट इज डीसी मोटर विचारलं तर काय सांगाल तुम्ही? पहिली गोष्ट काय असेल, डीसी मोटर म्हणजे आपण म्हणणार की जी डीसी वरती ऑपरेट होते, ठीक आहे. और डीसी मोटर आर दोज डिव्हाइस और मोटर और मशीन विच ऑपरेट ऑन डीसी. ही एक डेफिनेशन. आणखीन काय सांगता येईल मग याच्यामध्ये? काय काय आहे मग त्या डीसी मोटर मध्ये? पहिली गोष्ट म्हणजे काय, डीसी मोटर इज इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस, बरोबर ना? म्हणजे इलेक्ट्रिकल आणि त्याचं कन्व्हर्जन मेकॅनिकल किंवा मुवमेंट्स मध्ये होतंय काहीतरी. ओके, किंवा ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल मॅग्नेटिझम ह्या गोष्टी वापरलेल्या आहेत. मग इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम साठी आपल्याला काय लागतं मग? म्हणजे मॅग्नेटिक इफेक्ट साठी काय, इलेक्ट्रिसिटी, त्या म्हणजे समजा कॉईल असेल किंवा कॉईल म्हणण्यापेक्षा कंडक्टर असेल, त्याची आपण कॉईल केली असेल, त्याच्यातून जर इलेक्ट्रिसिटी पास केली तर फॉर जोपर्यंत इलेक्ट्रिसिटी आहे, बरोबर ना, म्हणजे तोपर्यंत त्याच्यामध्ये मॅग्नेटिझम इफेक्ट दिसतो. हा झाला प्रिन्सिपल. ओके, मग आता हे प्रिन्सिपल वापरून मुवमेंट्स कशाची करायची आपल्याला त्याच्यामध्ये? म्हणजे एक पार्ट काय असणार आहे याच्यातला, कंडक्टरचा, बरोबर ना, आणि दुसरा पार्ट की जो रोटेट होणार आहे तो, बरोबर ना. म्हणजे एक स्टेटर असेल आणि एक रोटर असेल ना. स्टेटर म्हणजे काय, जो मूव्ह होणार नाही किंवा स्टॅटिक असेल तो, आणि रोटर म्हणजे काय, जो मूव्ह होणार आहे तो, रोटेट होणार आहे तो, बरोबर. म्हणजे डीसी मोटर म्हणजे त्याच्यामध्ये डीसी सप्लाय एका कंडक्टर मधून किंवा कॉईल मधून पास करणार, तो असणार स्टेशनरी किंवा स्टॅटिक किंवा स्टेटर, आणि त्या इलेक्ट्रिकल करंटमुळं त्याच्यामध्ये मॅग्नेटिक इफेक्ट होणार, आणि त्या मॅग्नेटिक इफेक्टमुळे काहीतरी मुवमेंट्स होणार, बरोबर. तो पार्ट म्हणजे रोटरी पार्ट, बरोबर, जो रोटेट होणार आहे तो, त्याला आपण रोटर म्हणणार. ओके, ह्या दोन गोष्टी असतील त्याच्यात डीसी मोटर मध्ये. व्हॉट इज युअर ओपिनियन? असं असणार आहे का कन्स्ट्रक्शन डीसी मोटरचं? असेल. असेल, बर. एनी अदर? व्हेरी गुड. म्हणजे डीसी मोटर मध्ये दोन पार्ट असणार आहेत, एक स्टेटर आणि दुसरा रोटर, जो रोटेट होणार आहेत, बरोबर ना? हो. ओके, मग आता आणखी डेफिनेशन, मोर टेक्निकली करेक्ट डेफिनेशन काय सांगता येईल डीसी मोटरची? डीसी motors are electromechanical device which use the interaction of magnetic fields and electrical किंवा conductors to convert the electrical energy into rotary mechanical energy. बरोबर ना? लिहून घ्या वाटलं डीसी मोटर्स म्हणजे काय. DC motors are electromechanical devices which use the interaction of magnetic field and conductors to convert the electrical energy into rotary or mechanical energy. बरोबर? हो. आता आपण रोटरी म्हणतोय, मग आता हे मोशन कशी होणार आहे, म्हणजे हे अँग्युलर होणार आहे का एनी अदर मोशन त्याच्यामध्ये होणार आहे रोटेशनची? मग अँग्युलर हा शब्द याच्यामध्ये येतोय ना एक.
मग मोटर आपण सगळ्यांनी बघितलेली डीसी मोटर, त्याची मुवमेंट्स आयदर क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज होती ना त्या रोटरची, बरोबर. म्हणजे 360 डिग्री मध्ये तो मूव्ह होतो. आणि ही मोटर काय आहे पहा, हे रोटेशन्स कसे आहेत, कंटिन्युअस रोटेशन आहे ना. म्हणजे डीसी मोटर जर बघितली असेल तुम्ही तर त्याचे जे रोटेशन आहे ते कंटिन्युअस होतात ना, म्हणजे कंटिन्युअस अँग्युलर रोटेशन. आणखीन एक शब्द आपण ऍड करू शकतो ना त्याच्यामध्ये, म्हणजे डीसी मोटर्स ची जी रोटेशन्स आहेत ते कंटिन्युअस आणि अँग्युलरली होत आहेत, बरोबर ना. मग त्याचं एक्झाम्पल जे आपण बघितलं, फॅन असेल, मिक्सर असेल घरातला, किंवा पंप्स आहेत, मग ते एसी मोटर असेल किंवा डीसी मोटर असेल, बरोबर ना. बरोबर आहे. आता ही झालं डीसी मोटरची. दुसरा जो टाईप आहे, मग आता एसी मोटर विषयी काय सांगता येईल, व्हॉट इज एसी मोटर्स. आता पहा, मग मोटर म्हणलं की दोन गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील. एक म्हणजे त्याचं स्पीड, बरोबर ना, आणि दुसरा म्हणजे टॉर्क. येईल का कोणाला सांगता व्हॉट इज टॉर्क किंवा व्हॉट इज, आता स्पीड तर माहित आहे, म्हणजे अँग्युलरली तो किती रिव्होल्यूशन पर मिनिट म्हणतो ना आपण, आरपीएम न किती मोटर रोटेट होती ती अँग्युलरली. मग जर तुम्ही मिक्सर वरती बघितलं असेल किंवा फॅन वरती बघितलं असेल किंवा कुठल्याही मोटरवरती त्याचं आरपीएम लिहिलेलं असतं ना, म्हणजे 1400 आरपीएम, 1500 आरपीएम, म्हणजे एका मिनिटाला ते काय करतात, रिव्होल्यूशन पर मिनिट, म्हणजे एका मिनिटाला 1400 रिव्होल्यूशन होतात त्याचे, बरोबर ना. बरोबर आहे. येस सर. ओके. मग आता जस्ट जसं डीसी मोटर आपण बघितलं तसं एसी मोटर मीन्स व्हॉट, काय सांगता येईल का, आपल्याला पुढे बघायचंच आहे. पहिली गोष्ट म्हणजे काय, एसी मोटर्स ऑपरेट ऑन एसी असेल ना. इज इट. येस सर. ओके. आणखी काय आहे मग त्याच्यामध्ये. मग आता प्रश्न आहे पहा, तुम्ही मिक्सर मधली आहे ती डीसी मोटर आहे का एसी मोटर आहे, आणि आपण रेग्युलर जी वापरतो बघा डीसी मोटर, म्हणजे तुम्ही टेप रेकॉर्डर बघितले असेल किंवा सीडी ड्राईव्ह बघितला असेल, त्याच्यामध्ये आहे ती डीसी मोटर आहे ना. म्हणजे आपण कन्सिडर करतो डीसी मोटर आहे, डीसी वरती ऑपरेट होती म्हणून, बरोबर. काय फरक आहे आता स्पीड आणि टॉर्कच्या दृष्टीने जर कम्पेअर केलं तर. एसी मोटरचा टॉर्क आहे तो जास्त आहे. एसी मोटरचा टॉर्क आहे तो जास्त आहे, बरं ठीक आहे, व्हेरी गुड. मग आता टॉर्क म्हणजे काय सांगता येईल का रे, टॉर्क, व्हॉट इज टॉर्क. म्हणजे त्याला रोटेट होण्यासाठी लागणारा फोर्स तो. व्हेरी गुड. टॉर्क मीन्स व्हॉट, फोर्स रिक्वायर्ड किंवा एनर्जी रिक्वायर्ड. ओके. म्हणजे आपण त्याला मग आपल्या टेक्निकल भाषेमध्ये पॉवर म्हणतो ना. मग पहा, मग तुम्ही मोटरवरती वॅटेज लिहिलेलं असतं ना, 1 HP ची मोटर आहे, 2 HP ची मोटर आहे, बरोबर ना, हाफ HP ची, मग ती काय, बरोबर, इट इज एनर्जी और पॉवर रिक्वायर्ड. ओके. आयदर ती डीसी मोटर असेल किंवा एसी मोटर असेल, मग बरोबर आहे का. येस सर. येस. ओके. So until now we have just seen introductory part about DC motors and AC motors किंवा मोटर्स विषयी, बरोबर. म्हणजे आपण टाइप्स ब्रॉडली आपण काय म्हटलं की देर आर टू टाइप्स ऑफ मोटर, एसी अँड डीसी मोटर्स. आपण आता सुरुवात केली डीसी मोटर पासून, त्यामुळे आपण डीसी मोटर्स बघूयात, बरोबर. आणि देन ऍज पर सिलेबस फर्स्ट आपण डीसी मोटर बघूयात आणि मग एसी मोटर. ओके. आता आपल्याला ह्या डीसी मोटर्सचा आपण म्हटलं की डीसी मोटर इज इलेक्ट्रोमेकॅनिकल डिव्हाइस
which use interaction of magnetic field and conductors to convert electrical energy into mechanical energy. बरोबर आहे? ओके. आता आपल्याला फर्दर क्लासिफिकेशन करायला लागेल डीसी मोटर्सचं, बरोबर ना? किंवा देर आर क्लासिफिकेशन ऑफ डीसी मोटर्स. How DC motors are classified? Any idea or any guess? तुमच्यासाठी एक असाइनमेंट काय आहे पहा, युट्यूबला ना हाऊ मोटर्स वर्क, इलेक्ट्रिकल मोटर वर्क्स, त्याचा एक व्हिडिओ आहे. तो तुम्ही आता आपला लेक्चरचा टाइम संपलाय, नेक्स्ट लेक्चरला तो येताना बघून यायचा. मी जस्ट तुम्हाला ती लिंक दाखवतो. म्हणजे इलेक्ट्रिकल मोटर्स कशी वर्क होते. युट्यूबला जरी तुम्ही म्हणला हाऊ डज इलेक्ट्रिकल मोटर वर्क्स, तो व्हिडिओ दिसेल. If you look around video your आहे बघा house, तो. you will see many devices that have electric motors, such as kids' toys, table fans, toothbrushes, hair dryers, and this electric cutting knife. But how does the electric motor work? You turn it on and somehow it starts rotating. Why is that? In this video, we'll cover the basics of electricity and magnets, and then put it all together to understand how the motor works. This video is sponsored by Brilliant. Let's start with something called a circuit. You have a battery, some wires, and a device that uses electricity such as a light bulb. Electricity flows through the circuit. But as soon as there is a break in the wire, the electricity stops flowing and the light bulb goes off. The path must be complete for the circuit to work. This is best done through the use of a switch. Electricity is flowing down the wire. This is called conventional flow. If we take the battery out and flip it, then the current will flow the other way. The light bulb will still work in either case, but there are some devices that will work differently depending on which way the current flows. Okay, so that's the basics of a circuit. Now let's come over here. This is a magnet. It has a north pole and a south pole, and it likes to attract other metal objects like these paper clips. If you bring another magnet towards it, opposite poles attract, and the same poles repel. Magnets don't have to be in this shape. For example, some magnets might be more flat like this. You can think of this magnet as always on, it's always working, you can't really turn it off. That's why it's sometimes called a permanent magnet. It's made up of many smaller magnetic domains that are lined up in the same direction. But later I'll show you a type of magnet where this is not always the case. Let's take one of our permanent magnets and drill a hole in the center and put it on something that will allow it to spin. Now bring another magnet towards it. Our spinning magnet will immediately line up until opposite poles are right next to each other. Now switch out the side magnet. The same poles repel and opposite poles attract. If we keep switching out these side magnets, then our spinning magnet will just keep spinning. This concept of the spinning magnet is really important. We'll come back to it in a moment. Here's a metal bulb which is not a magnet. It's made up of magnetic domains, but they are pointing in random directions. Now let's take a wire, wrap it around several times, and then create a circuit. The current through the wires forces the magnetic domains to line up. That means we've just made a magnet, or more specifically, an electromagnet. It can do the same things that a permanent magnet can. It can pick up pieces of metal, and it has a north and a south pole which will attract or repel other magnets. But the electromagnet is special in the sense that it can be turned on or off, just like the light bulb. You can't do that with a permanent magnet. Now watch what happens when we flip the battery. The electric current was flowing this way, but now it flows the other way. This will cause the poles on our magnet to switch places. North will become south, and south will become north. This is called reversing the polarity of an electromagnet.
Instead of flipping the battery, an easier way to do this is to just switch the wires. You should be aware that the electromagnet will get very hot if it's on for a while. Just a caution in case this video inspires any science projects. Let's come back to our spinning magnet. This time we'll replace the spinning magnet with our electromagnet. होप की तुम्ही ही लिंक बघाल, बरोबर आहे ना? येस सर. ओके, इंटरेस्टिंग आहे. 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे. आपलं लेक्चर संपत आलंय. तुम्ही युट्यूब वरती लिंक आहे पहा, हाऊ डज अन इलेक्ट्रिक मोटर वर्क. युट्यूबला टाका, वाटल्यास सेव्ह करून ठेवा तो व्हिडिओ. अगदी तो फंडामेंटल व्हिडिओ आहे. इलेक्ट्रिसिटी, मॅग्नेटिझम आणि मोटर कशी फॉर्म होते ते लक्षात तुमच्या. आणि हेच आपल्याला सुरुवातीला बघायचं आपल्या सिलेबस मध्ये, पण त्याच गोष्टी आहेत. ओके, सो अंटिल नाव वी हॅव सीन what is electromechanical, okay, and then electromechanical machine means what. Okay, in our syllabus we have to study two types of motors or electromechanical machines. One is AC and another one is DC machine. बरोबर, म्हणजे AC मोटर आणि DC मोटर ह्या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत, स्टडी करायच्या आहेत. बरोबर, मग त्याच्यातला सुरुवातीचा जो पार्ट आहे DC मोटरचा, ओके, तो DC मोटरचा पार्ट आपण काय करूया, सुरुवात केली आज आपण. मग DC मोटर म्हणजे काय म्हटलं आपण, की बेसिकली DC मोटर मीन्स मशीन और मोटर्स विच ऑपरेट ऑन DC सप्लाय. बरोबर, आणि रफली AC मोटर्स मीन्स व्हॉट, मोटर्स विच ऑपरेट ऑन AC. आता मोटर्स किंवा मशीन मधला महत्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे व्हॉट, स्पीड अँड टॉर्क. ओके ओके, या गोष्टी आता तुम्ही पुढच्या वेळेस मी जो व्हिडिओ तुम्हाला सांगितला तर तुम्ही बघितल्यानंतर काही गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिझम म्हणजे काय ही पहिली गोष्ट आपल्याला क्लिअर झाली पाहिजे. म्हणजे मॅग्नेट आणि इलेक्ट्रोमॅग्नेट ह्याच्यातला काय डिफरन्स आहे तो. म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिझम म्हणजे काय, एक्सटर्नल इलेक्ट्रिसिटी दिल्यानंतर तेवढ्या वेळापुरतं फक्त त्याच्यामध्ये मॅग्नेटिझम होतं. ओके, आणि परमनंट मॅग्नेट म्हणजे कायमस्वरूपीच असतं. ओके, रफली. ओके, होप तुम्ही ह्या गोष्टी पुढच्या लेक्चर्स पर्यंत क्लिअर कराल. आणखीन काही व्हिडिओ आहेत बा ॲनिमेटेड, ते सुद्धा पहा किंवा सर्च करा, किंवा आपल्या FY चा जो सिलेबस मध्ये ह्याच्यात इलेक्ट्रोमॅग्नेटिझम हा टॉपिक जरी वाचला तरी चालेल. मग त्याच्यामध्ये फ्लक्स, फ्लेमिंग्स रूल्स वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त बघून घ्या. ओके, एनी डाऊट्स, एनी क्युरीज? सर तुम्ही ते काल हा सर बोला. काल तुम्ही ते ओहम्स लॉचा सांगितलं होता बा प्रोग्राम. हा, ते स्क्रीनशॉट सेंड करायचे होते. हा, मग ते परफॉर्म मी जे ऍप सरांनी दिलं होतं की नाही त्याच्यावर मग ते केलं होतं परफॉर्म. बर, तर मग ते झालं होतं. मग ते जे स्क्रीनशॉट सेंड करायचे आहेत का? हा चालेल, व्हेरी गुड. झालं. हो झालं सर, आणि ग्राफ पण आला होता. बर, मग पाठव की स्क्रीन. हा, मग त्यामधला पाहिजे ना. तुम्ही ते म्हणत होता की फीडबॅक द्यायचा आहे ते व्ही लॅबचा जाऊन, म्हणजे तिथं मी शोधलं पण तिथं काय भेटलं नाही. ज्याच्यात तू करशील ना तो स्क्रीनशॉट द्या, किंवा मला फक्त कळलं पाहिजे की तू परफॉर्म केला. हा ठीक आहे. ओके, हा, आणि ते दुसरा कोणता करायचा? तुम्ही म्हटला होता की 2 करायचे आहेत ना. एक साइन वेव्हचा होता. हा म्हणजे तोच. एक व्हेरिएबल नाही, एक तुम्ही म्हटला की व्ही लॅब वर जाऊन पण एक करा तुम्ही. तो तुम्ही रेग्युलर 10:30 लेक्चर आहे की नाही हा प्रॅक्टिकलचं, त्यासाठी ते मात्र मग त्यावेळेस फीडबॅक ह्याच्यातून आउटरीच मधून जाऊन तो ऑनलाईन फीडबॅक फीडबॅक भरायचा. हा ठीक आहे. मग मी आता जे परफॉर्म केलेलं आहे त्याचा स्क्रीनशॉट मग ग्रुपला टाकतो मग आपल्या. चालेल. हा, नाव आणि रोल नंबर टाकायचा का खाली सर? हा, नाही नाव सेवच आहे, नाही टाकलं तरी चालेल. बरं ठीक आहे, चालेल. थँक्यू सर. Any other? So we will stop here. At next time we're going to see next part. Thank you, sir.